जय शिवराय। मित्रांनो, हिस्ट्री ऑफ महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मराठ्यांच्या इतिहासातील अशा रंजक कथा ज्या कुठेही ऐकायला मिळत नाहीत। आमचा प्रयत्न असतो की इतिहासातील ज्ञात अज्ञात कथा आपल्यापर्यंत पोहोचवाव्यात, जेणेकरून आपल्या इतिहासाच्या आवडीची पूर्तता होईल। मित्रांनो, एकेवेळची घटना आहे। छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाकडून एक फरमान आले होते, परंतु आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते फरमान चक्क कुत्र्याच्या शेपटीला बांधले। तर ती घटना काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचे फरमान हे कुत्र्याच्या शेपटीला बांधले ही काही कल्पनेतली कथा नाही, तर ऐतिहासिक वास्तव आहे। ही घटना एका शिवकालीन बखरीमध्ये नोंद झालेली आहे। दत्ताजी त्रिमळ हे छत्रपती शिवरायांच्या पदरी वाकनवीस म्हणजे सर्व वृत्तांत लिहिणारे अधिकारी होते। राज्याभिषेकाच्या वेळी शिवरायांनी अष्टप्रधान मंडळातील मंत्री हे महत्त्वाचे पद दत्ताजी तिरमळांना दिले होते। या दत्ताजी तिरमळांनी लिहिलेली शिवछत्रपतींची हकीकत 91 कलमी बखर म्हणून खूप प्रसिद्ध आहे। आणि याच 91 कलमी बखरीमध्ये सुरुवातीलाच सांगितलेली हकीकत नमूद झाली आहे, ती म्हणजे शिवराय आणि औरंगजेब या दोघांमध्ये वैराची पहिली ठिणगी कशामुळं पडली व त्यांचे वैर कशामुळं घट्ट झाले याचे एक कारण या हकीकतीमधून आपल्या समोर येते। औरंगजेबाच्या फरमानाचा असा अपमान करण्यामागची ऐतिहासिक घटना काय आहे ते आपण पाहूया। जयपूरचा मोहम्मद आदिल शाह मरण पावताच औरंगजेबाने मार्च 1657 विजापूरवर हल्ला करून बिदरचा किल्ला जिंकून घेतला। मागोमाग कल्याणी हा बळकट किल्ला देखील औरंगजेबाने जिंकून घेतला। आता औरंगजेब तिकडे विजापूरच्या मोहिमेवर असताना शिवरायांनी मुघलांच्या प्रदेशावर हल्ले करून खूप मोठी धनसंपत्ती लुटून नेली। शिवरायांचा हा मुघलांवरील पहिला हल्ला। मोगल व मराठे यांच्यामधील वैराची ही पहिली ठिणगी पडली होती आणि याची सुरुवात शिवरायांनी स्वतः केली होती। मागोमाग जून 1657 अहमदनगर शहरावर हल्ला करून शिवरायांनी तेथून मोगलांचे 700 घोडे आणि काही हत्ती पकडून नेले। शिवरायांनी दिलेल्या या तडाख्यामुळे औरंगजेब प्रचंड चवताळला आणि त्याने आपल्या सरदारांना हुकूम केला की शिवाजीच्या मुलखात घुसून त्याची गावे लुटून जाळून टाका, अनेक लोकांच्या कत्तली करा, जे शिवाजीला सामील असतील त्यांना सुद्धा कसलीही दयामाया न दाखवता सरळ कत्तल उडवा। हे सर्व वातावरण भयानक तापलेले असताना एक वेगळी घटना घडली। औरंगजेबाला त्याचा बाप शाहजहान हा गंभीर आजारी असल्याचे समजले आणि हे वृत्त कळताच औरंगजेबाचे लक्ष महाराष्ट्रावरून उडाले आणि दिल्लीकडे केंद्रित झाले। दिल्लीला जाऊन आपल्या भावांना संपवून दिल्लीचे तख्त काबीज करण्यासाठी औरंगजेब अत्यंत उतावीळ झाला। त्याने आता लगोलग दिल्लीला जाण्याची तयारी सुरू केली। औरंगजेब आता महाराष्ट्रात थांबणार नाही हे ओळखून शिवरायांनी मोगलांना आणखीन एक तडाखा दिला। ऑक्टोबर 1657 शिवरायांनी फौजा पाठवून कल्याण आणि भिवंडी हा प्रदेश जिंकून घेतला। शिवाजी महाराज इथेच थांबले नाहीत, तर त्यांनी लगोलग माहुलीचा बलाढ्य आणि मोठ्या विस्ताराचा किल्ला देखील शिवरायांनी जिंकून घेतला। आता मात्र औरंगजेब प्रचंड संतापला। तरी दिल्लीकडे जाणे जास्त गरजेचे असल्यामुळे औरंगजेबाने आदिलशहाशी तह करून त्याच्याविरुद्ध चाले असलेले युद्ध थांबवले। औरंगजेबाने आदिलशहाकडे 10,000 फौजेची मागणी करून तुम्हाला इथून पुढे त्रास होणार नाही असे देखील कळवले होते। परंतु मोगलांच्या सामर्थ्याची कसलीही किंमत न ठेवता शिवरायांनी बेधडकपणे जुन्नर व अहमदनगर लुटल्याचा, कल्याण भिवंडीसारखी महत्त्वाची शहरे काबीज केल्याचा प्रचंड राग औरंगजेबाच्या मनात होताच, पण त्याला दिसत होती ती फक्त दिल्ली, कारण त्याच्या दृष्टीने त्वरेने दिल्ली गाठणे गरजेचे होते। त्यामुळे त्याने जसा आदिलशहाला पत्र पाठवून सैन्याच्या मदतीची मागणी केली होती, तसंच एक फरमान त्याने शिवरायांना पाठवल्याची हकीकत दत्ताजी त्रिमलांच्या 91 कलम बखरीमध्ये आलेली आहे। हा संपूर्ण उतारा असा आहे की त्याउपरी दक्षिणेचा खजिना 3 दिल्लीच पाठवला नव्हता, तो खर्च करून फौजबंदी केली, पण तमाम लोकास कौल पाठवला।
समय शिवाजी राजे यास फरमान पाठविला, त्यांनी मनास अनिता त्यातील मजकूर की तुम्ही रोजी सुद्धा येणे, अगर तुमचे येणे न होत असल्यास श्यामराजे पंत निळखंट दिवान यास फौजे सुद्धा पाठविणे। दिल्लीची पातशाही आपणास मिळाली म्हणजे दौलत मनसुबा तुमचे बापास नाही अशी देऊ म्हणून फरमान पाठविला। त्यासी शिवाजी राजे म्हणू लागले, तुर्कास सहाय्य करणे उत्तम नाही, श्यामराजे पंतांच्या बटकीचे म्हणजे दासीचे शस्प म्हणजे केस हाती लागणार नाही। फरमाना श्वानाचे पुच्छास बांधून गावात फिरविला। हात्यास म्हणजे फरमान घेऊन येणाऱ्यास हाकलूनी लाविले। त्याने जाऊन औरंगजेबास सांगितले, तिची गाठी चित्तात बैसली, जे दिल्ली फत्ते झाल्यास आधी मोहीम शिवाजी राजांवर करू, कधीपासून दावा आजी पावे तो चालला। तर मित्रांनो, अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा दिलेला कौल नाकारून त्यांनी पाठवलेला फरमाना हा कुत्र्याच्या शेपटीला बांधला आणि तो गावभर फिरवला। औरंगजेबात जेव्हा हे कळाले तेव्हा तो चवताळला आणि ठरवले की दिल्ली हाती आल्यावर पहिली चढाई करायची ती छत्रपती शिवाजी राजांवर। हा तो काळ होता ज्या काळी औरंगजेबाशी नजर देऊनही कोणी बोलत नसे। त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा एवढा भयानक असा अपमान केला होता। यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं वय हे अवघे 27-28 वर्षाचे होते, तर औरंगजेब हा 40 वर्षाचा हिंदुस्तानचा भावी बादशाह होणारा व्यक्ती होता। ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितींसाठी आमचे हिस्ट्री ऑफ महाराष्ट्र हे चॅनल सबस्क्राईब करा। जय शिवराय, जय शंभूराजे।